युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे सोलापूर दौऱ्यावर आहेत. जिल्ह्यातील भीषण दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या हस्ते मोहोळ तालुक्यातील गरजू शेतकऱ्यांशी संवाद व त्यांच्या जनावरांसाठी चारा आणि गावासाठी पाण्याच्या टाक्यांचे वाटप करण्याचा कार्यक्रम मंगळवार 12 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता सारोळी या गावात होणार असल्याची माहिती शिवसेनेचे जिल्हा प्रमुख गणेश वानकर यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांनी दुष्काळ गंभीर शिवसेना खंबीर असा नारा देत दुष्काळग्रस्तांच्या मदतीला धावून येण्यासाठी दुष्काळी भागाचा दौरा हाती घेतला आहे. मोहोळ तालुक्यातील सारोळे गावात एखादे दुसरे जनावर असलेल्या अत्यंत गरजू शेतकऱ्यांची यादी संबंधित युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांमार्फत मागवण्यात आली. त्यांना मंगळवारी सकाळी 10 वाजता सारोळे गावात युवा सेनेचे प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या हस्ते जनावरांसाठी चारा वाटप करण्यात येणार असल्याचं जिल्हा प्रमुख वानकर यांनी सांगितलं. युवा सेना प्रमुख शिवसेना नेते आदित्य ठाकरे साहेब हे दिनांक 12 रोजी सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. सोलापूर दौऱ्यावर मोहोळ तालुक्यातील सारोळे या गावी शेतकऱ्यांशी सुसंवाद, शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेण्यासाठी, शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी ते येत आहेत. त्या ठिकाणी 4 ट्रक जनावरांचा चारा, त्याचबरोबर 14 गावांसाठी पिण्याच्या पाण्याच्या टाक्या याचं वितरण होणार आहे. शेतकऱ्यांच्या दारापर्यंत जाऊन, शेतकऱ्यांच्या गावात जाऊन की शेतकऱ्यांची आजची परिस्थिती काय आहे. या महाराष्ट्रामध्ये दुष्काळाचं सावट आहे, अतिशय भीषण दुष्काळ जाणवत असून अद्याप प्रशासनानं पिण्याचे टँकर चालू केलेले नाहीत, जनावरांच्या छावण्या चालू केलेल्या नाहीत. मग शेतकऱ्यांना अशा अवस्थेत कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय? झालेली कर्जमाफी तुमच्यापर्यंत पोचली का? तर कर्जमाफी पोचली असेल तर त्याच्या निकषामध्ये तुम्ही बसलात का? तर ती जाचक अटी होत्या का? किंवा तुम्हाला जर कर्जमाफी झाली असेल तर आज तुमच्या जीवनमानामध्ये काय फरक पडलाय का? हे खऱ्या अर्थानं काय आहे जमिनीवरची परिस्थिती हे त्या गावामध्ये जाऊन, त्या शेतकऱ्यांच्या दारावर, त्या शेतीच्या बांधावर जाऊन ते थेट शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. या संपूर्ण दौऱ्यामध्ये हा नॉन पॉलिटिकल दौरा असून या दौऱ्यामध्ये ते कुठलेही राजकीय कार्यक्रम करणार नाहीत, कुणाचेही हार तुरे सत्कार स्वीकारणार नाहीत. या पत्रकार परिषदेस दीपक गायकवाड, काका देशमुख, विठ्ठल वानकर, विक्रांत काकडे, अशोक भोसले, शहाजी भोसले, नागेश वनकळस, रणजित गायकवाड, मनीष काळजे, सुमित साळुंके, बालाजी चौगुले, बापू भोसले आदी उपस्थित होते.